नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार सेंट मायकल शाळेच्या वादविवादान मानहानीच्या प्रकरण दाखलाची तयारी. कारवार शहरातल्या सेंट मायकल शाळेच्या विद्यार्थ्यांक फी भरली ना म्हण त्या विद्यार्थ्याक चप्पल दवरच्या जाग्यार बसयली घटना राजभर प्रसार जावन एक मोठो चर्चेचो विषय जाल्लो आणि या विशयाची गंभीरता पळोवन संबंधित खात्यान शाळेक कारण दाखया नोटीस दिल्ली आणि आपली कुकर्मा मान मर्यादा गेली या रागान आमचेर खोटी तक्रार करून आमचेर गुंडा कायदो घालन क्रम घेऊ जाय असे सेंट मायकल शाळेची शिक्षकी क्रिस्टोइना जोसेफ हेमचेर आणि आमचेरूच पत्रिका गोष्टी घेऊन खोटी माहिती दिल्ल्याचेर मानहानी मुकदमो दाखल करचे ठरयला असे विद्यार्थी समूहाचे जिल्हाध्यक्ष श्री राघू नायक हेमी सांगले. तेमी शुक्रारा जिल्हा पत्रिका भवनात सेंट मायकल शाळे विद्यार्थ्याच्या पालकाबरोबर पत्रिका गोष्टी घेऊन उलयताले. शाळेची शिक्षकी सिस्टर क्रिस्टोइना जोसेफ हेमी आरोप केला की राघू नायक आणि याच्या दोड्डनवर दोघांनी शाळेच्या सुरक्षा रक्षकाक धकळून जबरदस्ती शाळेत घुसून शाळेची शिक्षिका हेमका अवाच्य शब्दान उलयले असे प्रकरण दाखल केला. दोघी हप्ता वसुली करतात असे तक्रारीत नमूद केला. तेजी प्रतिक्रिया म्हण योग्य तपास कट साठी सीसीटीव्हीचे फुटेज दिवची मागणी आरटीआय कायद्या सकल मागला. आम्ही चूक केली उरल्यार आम्ही फाशी शिक्षेक सुद्धा तयार आसात, पण विद्यार्थ्याला फीची 19,000 रुपये गरीब पालका खिंचान घेवचा दिवसा दरोडो हेज विरुद्ध आवाजाच्या कारणान बदल घेऊक म्हण हे खोटे प्रकरण दाखल केला म्हण न्यायालयीन लढो देऊन न्याय मागतले असे राघू नायक हेमी सांगले. ज्या वेळार एचएफ दोड्डनवर हेमी सांगले की ही शाळा अनुदानित आशिल्ली जाल्यार पैशासाठी शाळेच्या व्यवस्थापक कमिटीन अनुदान रहित करून मागासवर्गीयाक मेळचे सौलभ्य वंचित केले म्हण हेमचेर मानहानी प्रकरण दाखल करतले आणि शहराच्या सरकारी प्रौढशाळेत SSLC या वर्षाची जावची परीक्षा सेंट मायकल शाळेत दवन हेमचेर निषेध करलो. सीसीटीव्ही कॅमेरा लावून पयली जावच्या जाग्यारच परीक्षा जाऊ जाय असे तेमी आग्रह केलो. या वेळार पत्रिका गोष्टीत पालक प्रशांत तांडेल, माधव बाडकर, भोजराज दोरेस्वामी, मंजुनाथ अन्वेकर आणि बाबू अंबिग हजर आशिल्ले. ರಾಘು ನಾಯ್ಕರು ದೊಡ್ಡನವರ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿದ್ದಂತಹ ವಾಚ್ಮನ್ ಮಿಲನ್ ಅವರನ್ನ ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದದಿಂದ ಮಾಡಿ ಅವರಿಗೆ ದೂರಿ ಗೇಟನ್ನ ದೂಡಿ ಅವರು ಅಕ್ರಮ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಂತಹ ಶಿಕ್ಷಕಿ ತೇಜವೆ ಹಾಗೆ ಇತರ ಶಿಕ್ಷಕರು ನಾವು ನಿಲ್ಲಿಸಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಮತ್ತೆ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ ನನ್ನನ್ನು ಕೂಡ ಇವರು ಬೈದಿದ್ದಾರೆ, ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದ ನಿಂದಿಸಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೂತ್ಕೊಂಡು ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿದ್ದಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಈಗಾಗಲೇ ನೋಡಿದ್ರೆ ರಾಜ್ಯದ ಇಡೀ ದೇಶದ ಸುದ್ದಿಯಾಗಿತ್ತು. ಆ ಚಪ್ಪಲಿ ಕಾಲದಲ್ಲಿ ವೈರಲ್ ಮಾಡಿದ್ರು ಹೇಳ್ಕೊಂಡು ಇವರು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಒಂದು ದೂರನ್ನು ನೀಡಿದರು ಕಾರವಾರ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಟೌನ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ. ಆಗಿದ್ದು 15ನೇ ತಾರೀಕಿಗೆ, ಇವರು ದೂರು ನೀಡಿದ್ದು 20ನೇ ತಾರೀಕಿಗೆ. 20ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಇವರು ದೂರು ನೀಡಿದರೆ ನಾವು ಕೂಡ ನೀಡಿದ್ವಿ. ಅದರಂತೆ ಆ ಸ್ಕೂಲಿಗೆ ನಾವು ಕಾಲೇ ಇಟ್ಟಿಲ್ಲ. 18, 12, 2023ರಂದು ನಾವು ಆ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಕಾಲೇ ಇಟ್ಟಿಲ್ಲ. ಆದರೂ ಕೂಡ ಈ ಹೆಡ್ಮಿಸ್ಟ್ರು ಕ್ರಿಸ್ಟಿನಾ ಜೋಸೆಫ್ ಸಿಸ್ಟರ್ ಅವರು वशिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार ऍडमिशन सुरू आसा. आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू आसा. आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिस साजरे करतात. प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात. गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्यशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात. आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9986620486 आणि 9880368186. आमदार सतीश सैल हेमका कर्नाटक राज्य सरकाराल्या निगम मंडळाचे अध्यक्षपदाचे पदग्रहण. कारवार
कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हांका कर्नाटक राज्य मार्केटिंग कन्सल्टंट अँड एजन्सीज निगमाचे अध्यक्षपदार नेमणूक केला। मान्य आमदार श्री सतीश सैल यांनी सोमारा 5 फेब्रुवारीक सकाळ 10 वाजता बेंगळुरात आमदार भवनात कार्यालयाची पूजा करून 11 वाजता विधानसभेच्या दिल्ली कर्नाटक राज्य सरकाराल्या निगमाचे अध्यक्षस्थानाचे पदग्रहण समारंभात भाग घेतले। या कार्यक्रमात पक्षप्रमुख, कार्यकर्ते, अभिमानी सगळ्यांना हजर रावचे असे कारवार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नाईक यांनी कळयला। तटरक्षक दिसा निमित्तान अरबी समुद्रात विविध सुरक्षतेची झलक। कारवार भारतीय तटरक्षक दळाच्या दिसा निमित्तान सार्वजनिकाक आपल्या तटरक्षक दळाचे कार्य किते हे कळसाटीर झलक प्रदर्शन आयोजन केले। ICGS विक्रम नेतृत्वात सावित्रीबाई फुले, कस्तुरबा गांधी अशी 2 बोटी आणि चार्ली 448 इंटरसेप्टर बोट वापरून 130 पेक्षा जास्त लोकांक समुद्रात मध्ये होऊन तटरक्षक दळान करची विविध रक्षणा कार्याची झलक दाखवली। देशाच्या समुद्र व्याप्तीत देशद्रोही जर घुसले तर स्पीड बोटीन मार्फत कसे उग्रगामीक सामोरे जाऊक कार्य करतले हे प्रात्यक्षिक दाखवले। समुद्रात पडिल्ल्या एक मच्छीमारीक कृत्रिम रंगीत बॉम्ब स्फोट करून कसे साहस करतात हेची प्रक्रिया दाखवली। त्यावेळार बोटीक उजू लागल्यार तो पालोवच कसो हे बी दाखवले। हेजेन तटरक्षक दळाचे काम कितले महत्वाचे आसा हेजेर अंदाज कळलो असे सरकारी कॉलेज प्राध्यापक महेंद्र कुमार हेमी सांगले। मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हेमी आयोजित केला। कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा एंट्री फी 2000 रुपये, ॲडव्हान्स फी 1000 रुपये। फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले। पहिली नोंदणी केल्याक पहिली आद्यता। खेळगड्यांक तेमतेम गेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे। खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था असा। ॲडव्हान्सा बिना टीम नोंदणी जायना। एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता। नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024। पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा। जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागी। कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकोला आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात। अधिक माहितीसाठी स्किनाचे दिल्ल्या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांनी कळयला। 2024 सालात परत मोदी अशा वंटीचेर बरोवन कारवार बीजेपी मंडळा वतीन प्रचार। कारवार बीजेपी नगर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर नेतृत्वात 2024 सालात मोदी परत अशा वंटीर बरोवचो कार्यक्रम केलो। कारवार मासळे मार्केटात आशिल्ल्या दुकाना वंटीचेर बीजेपी नगराध्यक्ष सदस्यान परत मोदीजी अशा वंटीर बरोवन कार्यक्रमात सुरुवात केली। या वेळार भारत माता आणि प्रधानी मोदी हेमगल जयकार घालन कार्यक्रम केलो। या वेळार राज्य ओबीसी मोर्चा कार्यकारी सदस्य राजेंद्र नायक, स्थायी समिती सदस्य मनोज बांदेकर, किशन कांबळे, अनमोल रेवणकर आणि इतर बीजेपी कार्यकर्ते हजर आशिल्ले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।